डेअर डेअर नाही जायत तर तुझी एफ बी उगते रिलेशनशिप स्टेटस सिंगल आले इन रिलेशनशिप म्हणतात ते जाईना रे ते कसे जाऊन ते ते कसं जाऊन म्हणा रांगा तुम्ही डेअर सिलेक्ट केलाय रे ते असून दे आता प्लीज रे चेंज करे क्वेश्चन चेंज करे ए दट्टू चेंज करचे ऑप्शन नांगा एफटी सिलेक्ट केला आपला रूल्स आर रूल्स तुम्ही करी जेत कोरतोय किन्नी ओळे मा चड्डी गन बो मिळा बो नाही रे ते तुम्ही केलाय ते होई मग मागे ये बारी ओढ रे मला चेंज कर रे आजी कर तुला सांगितलं माझ्या गली आता रप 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 कर अरे सिग्नल ना रे हे गुत्तू रप कर आता त्याच्यामध्ये केले अनेक राऊंड अनेक राऊंड हां जायचं अनेक राऊंड केले मात ते कधी जमा ते घालता राऊंड केले आता सांग रे ट्रुथ ऑर डेअर ट्रुथ रे ट्रुथ नाही तशी त्याला सांग त्याचे नाव काय रे ए मुझे राहणार रे गुत्त नाही रे तुका कारण पैसे रे तुका तुझे नाही रे ताचे रे आजी कोण रे त्याचे तुझे जीएफ रे जीएफ हा मात एक कोणेट सामोम ना नाव काय सांगता सांग रे हा त्याचे मनीषा रे मनीषा होय एक मिनिट राहू धर टास्क कंप्लीटेड डेअर ॲक्शन डायरेक्ट ॲक्शन कोट्टे ना जायचं